साईनाथ सर, निलेश राणेंनी राजकारणातून निवृत्त होण्याची घोषणा केली। त्यांनी आपल्या एक्स अकाउंटवर पोस्ट लिहिताना शेवटाला जय महाराष्ट्र असं लिहिलंय। या जय महाराष्ट्राचा नेमका अर्थ काय घ्यावा याबाबतची चर्चा सुरू आहे, काय सांगाल? खरं आहे रीना, खरं तर निलेश राणेंनी आपण राजकारणातनं निवृत्त होतोय अशा पद्धतीची घोषणा एक्स अकाउंट वरून केली आहे आणि त्या घोषणेच्या शेवटाला तरी जय महाराष्ट्र असा उल्लेख केलाय। एकूणच ग्राउंड लेवलला फिरत असताना रीना अशा पद्धतीची माहिती समोर येते की या जय महाराष्ट्राचा नेमका अर्थ कार्यकर्त्यांनी काय घ्यावा। खरं तर एकीकडे राजकारणातनं निवृत्त होतोय अशा पद्धतीची घोषणा निलेश राणेंनी केली आहे, तर दुसरीकडे मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील भेट ही निलेश राणेंनी घेतली असल्याचं माहिती ही सूत्रांकडनं हाती येते। त्यामुळे जय महाराष्ट्र या शब्दाला आताच्या घडीला कुठेतरी मोठं महत्व प्राप्त आहे असं म्हणायला हरकत नाहीये। आज मुंबईमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे अर्थात शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा दोघांचाही वेगवेगळ्या ठिकाणी दसरा मेळावा होतोय। आपण कोकणशाहीनं देखील आज सकाळी रीना एक बातमी केलेली की सिंधुदुर्ग गाजवणार मुंबईचा दसरा मेळावा, पुण्याचा दसरा मेळावा। आज संध्याकाळी दसरा मेळावा होतोय। निलेश राणेंचं जे एकूण ट्विट आहे एक्स अकाउंट वरती, यामध्ये शेवटाला त्यांनी जय महाराष्ट्र म्हटलंय। या जय महाराष्ट्राचा अर्थ एकूणच राजकीय वर्तुळामध्ये राजकीय समीक्षकांकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सोबत झालेल्या भेटीशी जोडला जातोय। नेमकं याचं सत्यता आणि तथ्यता ही एकतर आज दसरा मेळाव्यामध्ये स्पष्ट होईल किंवा अजून काही पुढील महिन्यामध्ये सत्य होईल, कारण की निलेश राणेंवरती कार्यकर्त्यांचं प्रेम मोठ्या प्रमाणात आहे। कार्यकर्त्यांचा प्रेमाचा दबाव आणि प्रभाव हा मोठ्या प्रमाणात प्रचंड प्रमाणात पडतोय। त्यामुळे निलेश राणेंना राजकारणातून निवृत्त होऊन चालणार नाही अशा पद्धतीची भावना रीना कार्यकर्त्यांमध्ये। त्यामुळे निलेश राणे नेमका पुढे जाऊन काय निर्णय घेत आहेत, त्यांनी आपल्या लिहिलेल्या पोस्टमध्ये एक्स अकाउंटला लिहिलेल्या पोस्टमध्ये सर्वात शेवटी जय महाराष्ट्र म्हटलंय। या जय महाराष्ट्राचा नेमका अर्थ काय निघणार आहे हे निलेश राणेंच्या पुढील आगामी प्रवासादरम्यान कदाचित आज किंवा पुढील अजून काही महिन्यानंतर स्पष्ट होईल एवढं निश्चित आहे। एकूणच निलेश राणेंचे जे निकटवर्ती आहे त्यांनी देखील काही 1-2 दिवसापूर्वी एकनाथ शिंदे यांची एंट्री होत असतानाचे व्हिडिओ आपल्या सोशल मीडिया अकाउंट वरती अपलोड केलेलं चित्र होतं रे ना। त्यामुळे निलेश राणेंचा जय महाराष्ट्र नेमका काय हे पुढील काही दिवसात किंवा कदाचित आज सायंकाळी स्पष्ट होईल एवढं नक्की आहे। धन्यवाद साईनाथ सर, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।